आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर रोज नवे आरोप प्रत्यारोप सुरू आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्यावर देखील आरोप करण्यात आले होते. याबाबत विचारलं असता नेमकं मंत्री रवींद्र चव्हाण काय म्हणाले पाहूया. प्रयत्न करायचा आणि आपल्या उद्योग जे आहे ते असं बाहेर टाकायचं असा प्रयत्न केला तर ते स्वभावातून गेलं. आम्ही ज्या भावनेतून केलं पारदर्शकपणे जी मंडळी करतात ना आरोप करतात कधीतरी त्यांची पार्श्वभूमी तपासून घ्या आणि आम्ही काय तेही तपासून घ्या. विकेच आहे मी एवढा व्यक्ती होतो. मी भराडीकडे गेलो. भराडीला सांगितलं की जे घडलं ते योग्य नाही घडलं पण एवढी शक्ती दे की हे उभं करण्याचं सामर्थ्य पुन्हा आम्हाला दे. भराडी आई तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभी आहे आणि म्हणूनच एवढ्या सगळ्या विषयामध्ये सुद्धा आज आम्ही या निर्णयापर्यंत पोहोचतोय ना हे भराडी आईचं सामर्थ्य. राजकीय दृष्ट्या आरोप करणं सोपं असतं. लक्षात राजकीय दृष्ट्या आरोप करणं सोपं आहे. खरं आणि प्रत्यक्षात काय आहे ना याचा कुठेतरी विचार करणं हे सुद्धा गरजेचं आहे. काय आरोप आहेत? आरोप बघा काय पहिल्या दिवशी डिक्लेअर झालं. काय डिक्लेअर केलं? सार्वजनिक बांधकाम विभागाने 2,44,00,000 वर्ग कोणाकडे केले? नेहमीकडे. बरोबर आहे की नाही? शेती केली की नाही? काय आरोप कसले आरोप करतात? या सगळ्या गोष्टी काय एकदा आरोप केले हे सगळं केलं ते हल्ली केलंय काय बघा 2 गोष्टी आहेत ज्याला काही करता येत नाही ना मी बोलू शकणार नाही तरी ते खाजगीच सांगतो. बऱ्याच जणांना अशी सवय असते ज्याला काही करता येत नाही ना तो लय वाटतात ज्याला काही करता येत नाही. करता आलं पाहिजे हो तर ते सगळं होतं. करता आलं नाही ना मी काय त्याला नितीनजी जरा थोडं मला बोलताय मला हे कसे 9 वाजता बोलतात मला तेवढंच बोलताय. मला काय माहिती मला ते ऍक्शन मध्ये यायला फार आवडतं. कधीतरी साईड राहिला कधीतरी सांगता बिकता ते करेल ना त्यामध्ये असा प्रश्न थेट होता. तुमचा प्रश्न आहे ना त्याला उत्तरच दे की मी म्हटलं पहिल्या दिवशी होऊन तिथे म्हटलं की हे सार्वजनिक बांधकाम विभागाने पैसे नेहमीकडे वर्ग केले सांगितलं पहिल्या दिवशी. आता लोक काय मी सांगितलं काही बोलतील तर कसं काय झालं? पुराव्यानिशी केले ना पुराव्यानिशी केले ना काय कोणाला टीआरपी वाढवायचं म्हणून काही बोलले तर त्याचं रोज उत्तर द्यायला काय मी काही साहेब टीआरपी वाढवण्याचा प्रश्न नाही. फक्त सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या मनातला आणि आमच्या मनातला प्रश्न आहे की तुमच्या खाजगी सहाय्यकाचा मित्र असल्याचं अनिकेत पटवर्धनचं मित्र असल्याची चर्चा होती आणि त्यामुळे त्याला तुमचा खाजगी सहाय्यक अनिकेत पटवर्धन याचा जयदीप आपटे मित्र असल्याची चर्चा होती. त्यामुळे तो संग्रह इथल्या जनतेच्या आणि आमच्या पत्रकारांच्याही मनात आहे. कारण खुलासा मी पुन्हा तेच सांगतो जयदीप आपटे काळा का गोरा हा आम्हाला माहित नाही. हे कधी आम्हाला कळलं? काम कोणी दिलं? काय संबंध आहे? तुम्ही सुद्धा विचार करायला पाहिजे ना कोण काय आरोप करतं. साहेब मी तुमच्यावरती काय आरोप केला की तुम्ही आहे ना त्यांचे ना शिफारस करताय असे प्रश्न उपस्थित केले. पहिल्या दिवशी जर सार्वजनिक बांधकाम विभागाने खुलासा केला तर तुम्ही आमची बाजू नका मांडू ना. पण कोणतरी फरक असं म्हणतो त्यावेळेला तुम्हाला तरी कळलं पाहिजे ना की काय म्हणतो आणि काय करतो.
मग या पूर्ण व्यवस्थेमध्ये ना कोणाचे काही ना घेणं लागतो. आम्ही रोज भाषण करताना म्हणतो. काय म्हणतो माहिती काय म्हणतो ते कधी छापलं नाही तुम्ही. मी म्हटलं असं मी अपघाताने इथे पालकमंत्री अपघाताने, परंतु माझा हा प्रयत्न राहील की सिंधुदुर्गामध्ये जे चांगलं घडेल ना त्याची व्यवस्था मी उभी करेन. तुम्ही कधीच असं म्हटलं नाही आरोग्याच्या व्यवस्थेसाठी काय म्हणायचं कोणी केलं नाही किंवा कोणी चर्चा केली नाही. माझं लक्षात घे, मला या सगळ्या व्यथित का होतो की कोण बोललं आणि त्याला मी उत्तर देणं मला नाही करणार ना. कोणी बोलावं हे पण ठरवलं पाहिजे ना. कोणी बोलावं त्याने ठरवलं पाहिजे की काय करावं. साहेब मी बाहेर पडलो, इथून जेव्हा बाहेर पडलो तेव्हा तुम्हीच विचारलं होतं. काय विचारलं की त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालय तोडलं. हे काय सांगतं मला असं वाटतं मला असं वाटतं की मी इथे येऊन हे प्रकार बघावं. माझी आरोग्याची तक्रार हे सांगणारा रवी चव्हाण होता. हेही लक्षात काय असतं माणसांमध्ये आणि विचारांमध्ये असलेला फरक आहे. मी ज्या विचारांमध्ये काम करतो ना तो विचार मला काय शिकवतो तर जनहित शिकवतो, राष्ट्रहित शिकवतो. आमच्या सगळ्यांच्या भावना त्या सगळ्या विषयाशी जोडल्या. व्यथित आम्ही आहोत, व्यथित आम्ही काय घडलं ना त्या प्रकरणावरती व्यथित आम्ही आहोत. कोणाला कोणाशी जोडावं ना हे सगळं ठरवून केलं जातं. कोण करतं कशासाठी करतं. कधी त्याच्या राजकारणाच्या बाहेर जर मी असेल ना तर 2 मिनिटात ते सगळं समजेल. 2च मिनिटात, जास्त दिवस 2च मिनिटात. कोण सांगतं कशासाठी सांगतात कोणी काय तुम्ही सगळे पण ग्रुप घ्या का मलाही कळतं. आज मी सुद्धा बरेच वर्ष या सगळ्या परिस्थितीमध्ये जगतोय त्यामुळे मला माहिती आहे काय करावं आणि काय. त्यामुळे कसं आहे राजकारणापुढे करावं परंतु त्याचा कुठेतरी वेगळ्या दिशेने नेणं हे योग्य नाही. ही जी भावना आहे हे आम्हालाही वाटतं की या सगळ्या गोष्टी वेळ झाल्या पाहिजे आणि आम्ही त्या सगळ्या करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो. आम्हाला असं वाटतं की आपल्या सर्वांची भावना तशीच असावी की यामध्ये पुढील घटना ज्या आहेत त्या घटनांमध्ये कुठेतरी वेगळ्या दिशेला कोणीतरी नेत असेल तर आपण पण विचार करावा की या सगळ्या गोष्टींचा ऍट द एंड काय. हा सुखद आहे, हा सुखद आहे, तुम्हाला आम्हाला आवश्यक असणार आहे तर त्याच दिशेने राहायला पाहिजे असं आम्हाला वाटतं. धन्यवाद. सर तो वाचलं ते आम्हाला तुम्हाला देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.